एक फेमस असं स्नॅक्स महाराष्ट्राचं जो घरोघरी बनतो आणि हो अगदी आवडीने सुद्धा खातात तो म्हणजे चिवडा. आणि आज मी तीच रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आली आहे चिवड्याची. नाही, नुसतं चिवड्याची नाही तर नाशिकच्या चिवड्याची, म्हणजेच कोंडाजीचा चिवडा. मी शेफ मानसी तुमचं सर्वांचं रुचकर मेजवानीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते आणि आज आपण बघणार आहोत नाशिकचा चिवडा. तर चला सुरुवात करूया. सर्वात अगोदर मी कढई ठेवली आहे गॅसवर. आपण गॅस ऑन करून घेऊया आणि आता मी यामध्ये थोडंसं तेल घालते, अगदी 1 टीस्पून वगैरे, कारण आपल्याला मसाले भाजून घ्यायचे आहेत. धने इथे मी 2 ते 3 टीस्पून घेते. 1 ते 2 चमचे तीळ. त्यानंतर इथे मी 1 टीस्पून जिरा घेते. आता आपण यामध्ये दगडफूल घालूया, ते पण मी 1 चमचा घेते. त्यानंतर इथे दालचिनी घेते मी. दालचिनीचा आपण 1 तुकडा अर्धा घेणार आहोत, तो मी इथे टाकते. 10 ते 15 लवंगा. मिरे सुद्धा मी 10 ते 15 घेतलेत. आणि शेवटी आपण घालणार आहोत 3 ते 4 तमालपत्र म्हणजेच तेजपान. आता आपल्याला हे छान ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे. आपण तेल ऑलरेडी टाकलं होतं. एक छान असा सुगंध सुटेपर्यंत आपण याला भाजून घेऊया. आपल्या मसाल्यांना मस्त सुगंध आलाय. आता आपण गॅस बंद करूया आणि आता हे मसाले मी प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घेते. मसाला माझा मस्त भाजला गेलाय आणि सुगंधही छान येतोय. याला मी 5 मिनिटं थंड होऊ देते आणि मिक्सरमधून बारीक करून लगेच येते. आलेच. मस्त सुगंध येतोय मसाल्याला आणि माझा झालाय बारीक मसाला, तो मी इथे ठेवते. आता मी गॅस ऑन करते आणि कढईत आपण घालूया 2 ते 3 चमचे तेल. आता आपलं तेल गरम होत आहे तेव्हा मी इथे शेंगदाणे घालते. शेंगदाणे मी इथे 1 वाटी घेतली आहे, ते आपण घालूया यामध्ये. आपण अगोदर शेंगदाणे छान भाजून घेऊया. खरं तर क्वांटिटी आता माझी फार नाही आहे, पण जर तुम्हाला 1 किलो किंवा 2 किलोचा चिवडा जर करायचा असेल ना, तर तेव्हा तुम्हाला हे सगळे इन्ग्रेडियंट्स वेगळे वेगळे भाजावे लागतील. तेवढं मात्र तुम्हाला एक लक्ष ठेवावं लागेल. आता आपले शेंगदाणे छान भाजले जात आहेत, तर अशाच वेळेस मी इथे डाळ्या टाकते. 1 वाटी घेतले ते सुद्धा पण आता भाजून घेणार आहोत यामध्येच. आता डाळ्या सुद्धा आपलं छान भाजलं जात आहे. आता मी खोबरं टाकते. खोबरं सुद्धा मी इथे बारीक काप करून घेतलेत आणि ते आपण 1 वाटी घालते. बारीक पेक्षा थोडे जाडसर ठेवलेत, कारण ते खाताना छान लागतात, म्हणजे मला आवडतात. आता ते सुद्धा आपण छान भाजून घ्यायचे. आता आपल्या डाळा खोबरं यांचा रंग सुद्धा चेंज झालाय. आता मी गॅस बंद करते आणि यामध्ये आपल्याला टाकायचे सुकलेले कांदे. हे बाजारात इझिली अवेलेबल आहेत आणि हे लवकर भाजले जातात, म्हणून मी गॅस बंद केलाय. ते सुद्धा मी 1 वाटी घेतलंय. आता त्याला पण आपण भाजून घेऊया. आता आपण यामध्ये आपले बाकीचे मसाले घालणार आहोत. 1 छोटा चमचा हिंग घ्यायचा आहे आणि मी गॅस बंदच ठेवलाय, नाहीतर आपले मसाले सुद्धा जळतील. त्यानंतर आपण घेणार आहोत हळद. अर्धा ते 1 चमचा घालूया. त्यानंतर लाल तिखट घेतलंय. हे 2 ते 3 चमचे तुमच्या तिखटाच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. मी इथे 2.5 चमचे घेतलेत आमचूर पावडर. त्यानंतर अर्धा ते 1 चमचा चाट मसाला घ्यायचा आहे. काळं मीठ घेऊया अर्धा चमचा. 2 चमचे पिठी साखर. चवीप्रमाणे मीठ. आपण यामध्ये ऑलरेडी काळं मीठ घातलंय, त्यामुळे जरा बेताने घालायचंय. कमी झालं तर आपण वरतून घालू शकतो. त्यानंतर आपला जो मसाला आपण बारीक केला होता तो आपण यामध्ये घालणार आहोत. तो मी घेते 3 चमचे भरून घेते अगदी. आता आपण हे सगळे मिक्स करून घेऊया. आता आपले मसाले मिक्स करून झालेत. आता त्यामध्ये आपण घालणार आहोत भाजके पोहे. हे बाजारात इझिली मिळतात. तर हा भाजक्या पोह्यांचा चिवडा असतो, नाशिकचा चिवडा, तो मी यामध्ये घालते. हा मी इथे जवळपास 1 पाव घेतलाय, तो आपण घालूया यामध्ये. आणि इथे तयार झालाय आपला नाशिकचा चिवडा. मी जरा टेस्ट करून बघते एकदा. गरम आहे. एक नंबर. मस्त झाला, पण थोडंसं तेल माझं कमी झालंय. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही यामध्ये तेल नक्की ऍड करू शकता. मी चिवडा काढून घेते. आता या चिवड्यामध्ये ना जो आपण मसाला बारीक केला होता त्यामध्ये मिरे सुद्धा गेलेत आणि लवंगा सुद्धा गेलेत, जे दोन्ही सुद्धा तिखटपणा वाढवतं. त्यामुळे ना जेव्हा आपण तिखट घालतो तेव्हा मात्र जरा विचार करूनच घाला, नाही तर अगदी तिखट होईल.
आणि मेन गोष्ट म्हणजे ना, नाशिकला यामध्ये कोकम वाळवून त्याची जी पावडर करतात ना, ती खरं तर टाकतात, पण ती आता माझ्याकडे नव्हती म्हणून मी यामध्ये आमचूर आणि चाट मसाला घातलाय. आणि आपण 1/2 किलो भाजके पोहे घेतले होते आणि जे इन्ग्रेडियंट्स आपल्याला लागलं ना, ते सगळं मिळून आपला हा अर्धा ते पाऊण किलो चिवडा तयार झालेला आहे. आणि यापेक्षा जर तुम्हाला जास्त क्वांटिटी बनवायची असेल, म्हणजे 1 किंवा 2 किलो, तर जेवढेही इन्ग्रेडियंट्स आपण घेतले आहेत ना, त्याचं डबल प्रमाण करून घ्यायचं आहे. आणि इथे तयार आहे नाशिकचा चटपटीत असा फेमस चिवडा, ज्याला कोंडाजी चिवडा सुद्धा म्हणतात. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल, एकदा करून बघा. आणि ज्यांनी कोणी आतापर्यंत या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की करा, लाईक करा आणि बघत राहा रुचकर मेजवानी.